सबस्क्राइब करा रुचकर मेजवानीला आणि बेल आयकॉन वरती क्लिक करा सगळे अपडेट्ससाठी। हॅलो एव्हरीवन, रुचकर मेजवानी विथ सोनाली मध्ये तुमचं स्वागत आहे। वडापाव नंतर मुंबईचं फेमस स्ट्रीट फूड कोणतं आहे? पावभाजी। तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन पावभाजी खाता, पण आज जी मी पावभाजी तुम्हाला दाखवणार आहे एकदम हटके आहे, ब्लॅक पावभाजी। ब्लॅक पावभाजीसाठी आपल्याला ब्लॅक मसाला बनवावा लागणार आहे, तो मी तुम्हाला दाखवते कसा बनवायचा। अगदी सोपा आहे। पॅन गरम करत ठेवला आहे, त्यात मी 1/4 कप खोबरं हे असं चिरलेलं आहे ते रोस्ट करून घेणार आहे, एकदम छान ब्राऊन कलर येईपर्यंत। हे खोबरं छान ब्राऊन झालेलं आहे। अजून आपल्याला मसाले घालायचे, त्यामुळे खूप जास्त मी ब्राऊन करत नाहीये, ह्याला आणखीन छान ब्राऊन कलर येणार आहे। आता आपण बाकीचे मसाले घालूया। 2 तमालपत्र, 1 टेबलस्पून काळी मिरी, 10 ते 12 लवंगा, 1 टेबलस्पून धणे, 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून बडीशेप, 2 दगडफूल, 1 जायपत्री, 1 मोठी वेलची आणि 1 दालचिनी। हे आपल्याला थोडं डार्क कलर येईपर्यंत रोस्ट करायचं आहे, कारण आपल्याला ब्लॅक मसाला बनवायचा आहे। हा आपला मसाला मस्त रोस्ट झालेला आहे, छान असा डार्क ब्राऊन कलर आला आहे ह्याला। गॅस बंद करून घेऊया, हा गार होऊन देऊया आपण मसाला। आणि यात आणखीन एक गोष्ट जाणार आहे, ती म्हणजे हा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, हा एवढाच घ्यायचा आहे आपल्याला। हा गॅसवरती ओपन फ्लेमवरती जाळायचा आहे, म्हणजे हा असा काळपट होतो। हा जो काळपट भाग आहे ना, तो आपल्याला मसाल्यामध्ये वापरायचा आहे। तर मी काय करणार आहे, हा जो भाग आहे तो असा सुरीने काढणार आहे, हा असा आपल्याला मसाल्यामध्ये घालायचा आणि हे ग्राइंड करून घ्यायचं। तुम्ही म्हणाल हे करपलेलं आपण ह्यात घालतं आहे तर आपली पावभाजी किंवा मसाला खूप कडू होईल, करपलेला वास येईल, तर तसं काहीही होत नाही। पावभाजी खूप छान होते आणि ह्यानी काही फरक पडत नाही, पण ह्यानी मात्र आपल्या पावभाजीला खूप छान ब्लॅक कलर येतो। हा आपला मसाला गार झाला आहे, आता हा मी ग्राइंड करून आणणार आहे। अगदी बारीक ग्राइंड करायचा आहे, पाणी वगैरे काहीही घालायचं नाही। खोबऱ्याला तेल सुटतं, त्यामुळे तो अगदी असा तुम्हाला वाटेल की अगदी घट्ट झालेला आहे, पण तो तसाच होतो। तर हे मी ग्राइंड करून आणते। हा आपला मसाला रेडी झालाय, हा मी ग्राइंड केला आणि हा बघा असा थोडा चिकटतो, कारण आपल्या खोबरं वापरलंय, खोबऱ्यामध्ये तेल आहे त्यामुळे। पण हा अशी आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे। तर आता आपण पावभाजी बनवायला घेऊया। पॅन गरम करत ठेवला आहे, त्यात मी घालणार आहे 1 टेबलस्पून ऑइल। आणि पावभाजी आहे तर बटर तर आलंच पाहिजे आहे, मग आपण ह्यात घालूया 2 टेबलस्पून बटर। बटर मेल्ट होऊन देऊया। आता ह्यात आपण घालूया लसूण आणि मिरचीची पेस्ट, ही 1 टेबलस्पून मी वापरली आहे। हे मिक्स करून घेऊया। ह्याचा जो कच्चा स्मेल असतो लसणाचा तो जाऊन देऊया आपण। आता यात घालूया कांदा। हा 1 कांदा मी घेतला आहे, बारीक चिरला आहे। कांदा आपल्याला व्यवस्थित सॉफ्ट होऊन द्यायचा आहे। आता आपण टोमॅटो घालूया। हे बारीक चिरलेलं 1 टोमॅटो मी घेतला आहे। आता यात मी घालणार आहे भोपळी मिरची, ही 1 भोपळी मिरची आहे बारीक चिरलेली। मिक्स करूया। आता यात आपण घालूया आपला ब्लॅक मसाला। हा साधारण 2 ते 3 टेबलस्पून आपल्याला घालायचा आहे, कारण ह्यानीच आपल्या त्या पावभाजीला ती पर्टिक्युलर चव येणार आहे। मिक्स करून घेऊया। आता यात आपण घालूया पावभाजी मसाला 2 टेबलस्पून आणि 1 टीस्पून आमचूर पावडर। आपण टोमॅटो एकच घातलं आहे, त्यामुळे आंबटपणा द्यायला मी ही आमचूर पावडर घातली। मिक्स करून घेऊया हे सगळं। आता यात आपल्याला घालायच्यात पावभाजीच्या ज्या भाज्या असतात त्या मी उकडवून घेतल्यात आणि मॅश करून घेतलेल्या आहे। यात मी घेतलंय पाव वाटी गाजर, अर्धी वाटी मटर, 1 वाटी फ्लावर आणि 3 बटाटे मीडियम साईजचे। हे सगळं मी कुकरमध्ये घातलं होतं, थोडंसं पाणी घातलं होतं आणि साधारण 3 ते 4 शिट्या घेतल्या होत्या। थंड झाल्यावरती हे मी मॅश करून घेतलेलं आहे। तर हे मी घालणार आहे आता आपल्या या मसाल्यामध्ये। हे आता मिक्स करूया आपण। आता आपलं मीठ घालायचं आहे।
मीठ मी घालणार आहे थोडंसं लिमिटेड, कारण आपण बटर घातलेलं आहे आणि वरूनही बटर येणार आहे, त्यामुळे खूप खारट व्हायला नको. तर मी साधारण 1.5 चमचाच मीठ टाकणार आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. यात मी लाल मिरची पावडर टाकली नाही आहे, कारण स्टार्टिंगला जे लसणाचं आणि मिरचीचं जे मी वाटण ह्यात टाकलं आहे क्रश्डवालं, त्यात मी मिरच्या जास्ती टाकल्या होत्या. आता ही पावभाजी जरा थिक आहे, त्याला आपण थोडं पातळ करूया. त्याकरता मी घालणार आहे 1 कप पाणी. मिक्स करूया. आता ह्याला आपण झाकण लावून ठेवूया 5 मिनिटाकरता. 5 मिनिटं झाली आहे. बघूया आपली पावभाजी रेडी आहे का. छान वास येतोय, कलर पण फार सुंदर आलेला आहे. त्यावर आपण आता कोथिंबीर घालूया. कोथिंबीर थोडी जास्तीच घालायची आहे. आणि वरून अजून थोडं बटर. बटरमध्ये अजिबात कंजूसी करायची नाही. आता हे मिक्स करून घेऊया. ही आपली ब्लॅक पावभाजी तयार आहे. ही आपण बाउलमध्ये काढून घेऊया. ही आपली ब्लॅक पावभाजी रेडी झालेली आहे. तर कशी वाटली ही पावभाजी? थोडी डिफरंट आहे, तर ही ट्राय करायची आहे आणि मला कळवायचं आहे. आणि अशाच छान छान आणि इंटरेस्टिंग रेसिपीजसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला.